तर नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोटल तुमचं सर्वांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, आता बरेच दिवस झाले त्याच्यासाठी व्हिडिओ नाही आले, तर सॉरी, कारण का आता मी आजारी आहे त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकू शकलो नाही। आणि तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आहे म्हणजे एडिटिंग केलेली आहे गणपती मधली नाचायची। तर मित्रांनो ही व्हिडिओ आहे ना, आता घसा पण बसला त्याच्यामुळे मला बोलायला प्रॉब्लेम होतो। तर त्यावेळेसच टाकली असते, आता गणपती वाहून भरपूर दिवस झाले पण टाकता आली नाही, एडिटिंग करायची होती आणि प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे टाकता आली नाही। आणि मित्रांनो, गणपतीच्या पण व्हिडिओ केले असतात, म्हणजे गणपती बसतात त्यावेळीच्या आणि गणपती 1.5 दिवसाचे वाहतात, अजून 5 दिवसाचे पण केल्या नाही गौरी आणायच्या, कारण का आमच्या गावात जरा प्रॉब्लेम झालेला। तर गावाल्यांना माहितीच आहे आमच्या काय झालेला तो, आणि मित्रांनो तुम्हाला पण नंतर सांगेनच मी, आता काय सांगायची एवढी काही गरज नाही। तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी पण आहे नाचता त्या, कारण का माझी टी शर्ट कोणत्या कलरची आहे, ब्लॅक कलरची टी शर्ट घातली आणि व्हाईट पट्टीवाली, आणि मला नाचायची भरपूर आवड आहे। तर मित्रांनो, 1.5 दिवसाच्या गणपतीच्या तिथे पहिल्या दिवशी नाचलेले, म्हणजे गणपती बसले त्या दिवशी ते वाहतील दुसऱ्या दिवशी म्हणून, कारण का त्यांच्या तिथली मी एकच व्हिडिओ केले आहे, म्हणजे 1.5 मिनिटाची असेल आमच्या बाजूवाल्यांच्या तिथली। आणि नंतर मग 5 दिवसाची गणपती होती त्यांच्या तिथे नाचलेले, म्हणजे गौरींच्या तिथे आणि गणपतींच्या तिथे लागच्या दिवशी ती आहे व्हिडिओ केलेली, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ आहेत, शॉर्ट म्हणजेच 2 मिनिटाच्या 2 किंवा 3 अशा, त्या सर्व जॉईन केलेल्यात आणि त्याच तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे। तर मित्रांनो, व्हिडिओ बघा आणि तुम्हाला कशा वाटल्या त्या आवर्जून कळवा, आणि जे नवीन असतील आमच्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल। तर मित्रांनो, व्हिडिओ बघा आणि कशी वाटली ती आवर्जून कळवा मला।
मान काग तुला एवढा झाला चौघत साखर पुडा गाल डोई मध्ये केवळा बोल दडे धडा गाल डोई मध्ये केवळा बोल